शिस्तीने यांची लाईन चाललेली आहे बघा. आल्या की ताई तुम्ही म्हणजे औषध फवारण्यासाठी काय काय वापरता? बघा मस्त अशी भाजी तयार झाली आणि इतका मस्त सुगंध सुटलाय ना. बायकोला माझ्या ना प्रेम आलं माझ्यावर. पक्षी पण येणार नाही. येऊन जातात वांग्याला काय अर्धच पाणी मारलं काय? मारलेलं कुणालने मारलं होतं. बाजूलीच मारायला पाहिजे. हे होतं तर शेरू येईल का? शेरू ये राऊंड मारूया. चहा पिता पितात राऊंड मारूया. हा बघा हा मग कल मी एक हे दाखवते लवकर आहे बघायचं असेल तर. तुम्हाला ना मी एक शिस्तबद्ध लाईन दाखवते. कसं शिस्तीने काम करायचं हे बघा. डोंगळे आहेत डोंगळे इथून अशी सुरुवात झाली. आता हा काहीतरी करणार आहे. हा गडबड हा बघ हां इकडनं सुरुवात आणि कसं शिस्तीने यांची लाईन चाललेली आहे बघा. हो त्या साईडला जातात तिकडे. काय मेलेलं असेल काहीतरी. नाही पण त्यांचं हे काम करण्याची पद्धत बघ ना कसं शिस्तीने एकदम लाईनीत. कलिंगडच्या ह्याच्यात कुठेतरी काहीतरी हे करत असतील. आता हे गरमी चालू झाली ना त्यांचं काम चालू झालं आता. हा बघ चावली काय रे? चावली काय आलं या बघ झालं बघ इकडे. शेरूया या खूप मस्ती कर जरा पण ऐकत नाही. हा चावली ना सकाळी हा मग आता जाऊ नका परत तिथे. चावली शेरू य बसा खाली पायाला चावली मागच्या. पटकन डसली असेल. तुला सांगता कोण तिकडे जायला. ये चल या इथे या. आम्ही हात लाव ना. भाग्या झोपलाय. हा बारा तो भाग्या आला बघ. हा बघ शेरू भाग्या आला तिकडे जाऊ नको. आता बघतोय बघ वाकून ए तू पण जाऊ नको भाग्या. झाली सुरुवात झाली. माझा चहा थंड झाला माझा बघ. नको रे त्याची कल काढू. हा ना हा खूप डॅम्बिस आहे. हा ना नुसता त्याची कल काढत बसतो बोला भाग्याची. शेरू हा बिचारा कधी झोपला असेल ना हा तर त्याला जाणार ते चावणार मग तो चिडतो मग भाग्या. मग मी भांडणं पण करतात आणि खेळतात पण एकत्र ना. दोघं एकमेकांशिवाय राहत नाही. पण खाया पियाला पण सगळं एकत्रच पाहिजे दोघांना पण. आता मी त्यांना खाणं पिणं असं वेगळं देते आता कारण त्यांची भूक आता वाढली ना. पण तरी पण ते कसं एकमेकांच्या बाउलमध्ये जाऊन खाणार ते. पण अशी भांडत नाही पण खाताना पण. तिकडे जाऊ नको डोंगळे आहेत वाघ्या तिकडे जाऊ नको. हा मग तेच ना तिथेच आहेत ते डोंगळे. इकडे वाघ्या इथे नको जाऊ तिथे. तो पण तिकडेच गेलाय. छी तो पण बोमटत राहिला बारका खूप. तो थोडासा कमजोर आहे ना. वाघ्या थोडा कमजोर आहे. शेरू एकदम ऍक्टिव्ह आहे. हा ना
असू दे, त्यांचं पण आता काम करायला नको त्यांना. मुद्दामच एवढा मोठा केला. पावसाळ्यासाठी खाणं पिणं जमा करतात ते. चाललेत बाहेर काहीतरी घेऊन. काहीतरी मेलेलं बोला ना, काहीतरी मेलेलं भेटलं. काय आहे मेलेलं? चला, माझा चहा थंड झाला बघा. आता रस्ता बदली करतील ते. ती भेंड्याची रोपं बघ किती छान झालेत. भेंड्याची रोपं बघितली? त्यांना पाणी व्यवस्थित पडतं आता. खूप मस्त आहे. बघ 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 बघ. पाणी ते हाताने मारून फायदा नाही. पुन्हा ना जमिनीमध्ये तोडावं द्यायला. भेंड्यांना पाणी जास्त लागतं ना. आपण मी आता 2-3 दिवसांनी बघितलं ना, म्हणजे रोपं चांगली झालेत. ही वेल कसली वाढली? ती भोपळ्याची वेल आहे. मी बी टाकला होता मध्ये, म्हणजे पाणी एवढं सोडतं तर म्हटलं रुजेल ना, तर रुजली. ती तिकडची म्हटलं वेळीची काही गॅरंटी नाही, कधी हे झाली तर. आता आपल्याला भोपळ्याची सवय आहे ना. ही झाली व्यवस्थित? कीड गेली का त्याची? वांगी तयार झाली तर काढायला पाहिजे. काढून टाकायची नाही, तिकडे पुढच्या साईडला पण आहेत वांगी तयार. पाणी अर्धवटच जाते, अर्धवट नाही जाते. मी ना आज नवीन फिनेल म्हणजेच क्लीनर तयार करते. अगोदर मी तयार करून बघते आणि मग तुम्हाला दाखवते. जसं मी कडुनिंबाचं बघत केलं होतं ना, त्या पद्धतीने. ही फुलं आपण जी देवाजवळची काढतो ना, सर्व फुलं घेतली ती रात्रभर बघा पाण्यामध्ये भिजत घातलेत. आणि हे बघा रंग कसा आला आहे. आता हे जर चांगलं ना असं उकडून घेते मी. मस्त सुगंध सुटला. त्यात चाफा, मोगरा, झेंडू, जास्वंदी जी आपल्याकडे फुलं आहेत ना, ती सर्व आहेत. ते म्हटलं फेकून देण्यापेक्षा असं म्हटलं क्लीनर आपण तयार करू शकतो सुगंधित. लाकडं बरं झाली, जास्त बघा नको गरम पाणी. ती लाकड त्याच्याने पाणी जरा पण तापणार नाही. दुसरी पाहिजे तिथं लागते, पण जास्त मोठी मोठी उगाच लागू नको. अशी कुठल्या पद्धतीची लाकडं लावली ती पेटेल ती? सुगंध मस्त येते ना. थांब जरा, सकाळच्या नाश्त्यामध्ये बघा मी आज काय केलंय. आज काय सुचत नव्हतं, तर काय करावं तर मग उपमा बनवला. उपमा ना आमच्याकडे खूप आवडतो. हा बघा झालाय तयार. मी आता गॅस आहे ना बंद करते. आणि आज कसं कुणाला तर ट्युशन पण आहे ना, त्याच्यामुळे जेवण पण मला लवकर करून घ्यायचं आहे. इथे मी मटकी बघा, छान अशी मोड आलेली मटकी आहे. आता विचारते ही करू का वेगळं काहीतरी. आता माझा विचार आहे उसळ बनवायचा. म्हणजे आज नाही, बघू आता कधी. ह्या दोघांना विचारून त्याप्रमाणे ठरवते. मग आमच्याकडे जेवणाचं सगळ्यांचं मत घेतल्याशिवाय होत नाही आहे. छान मोड आलेत बघा. जरा ना उघडी करून ठेवली, नाही तर बघा वास येतो ना मटकीला वगैरे. मुगाला येत नाही, पण मटकीला बघा वास येतो. त्याच्यामुळे असं मोड आलं ना की अशी उघडी करून ठेवायची, मग वास सगळं निघून जातो. मग सगळी झाड सुकत चाललंय ना. त्याला आपण आता काय झालंय प्रॉब्लेम ते बघूया. काढूया, जगलं तर जगलं, प्रयत्न करूया. काढूया त्याला पूर्ण नव्याने त्याला हे करूया. समजलं? लिंबूचं झाड आहे. लिंबाची झाडं आपली सक्सेस नाही होत आहेत. काय माहिती काय कीड बीड भरपूर असते त्याला. पूर्ण आता काढूया त्याला. काय म्हणतात नव्याने हे करू त्याला. बघू ते बादलावर बघ, ते किती आहेत बघ. मरणार कसे आता? हां, ते उन्हाने मारणार. त्याला ऊन खाल्लं की मारणार. ते बाहेर आतमध्ये जातात परत. आत नाही गेलं त्याला बाहेर काढून टाकतो. तोच ह्या अंदा
काय कीड मारायचा स्प्रे करायचा दवा आहे ना. थांब जरा, थांब आधी नको. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज आमच्याकडे बघा ते सगळं चाललं आहे, औषध फवारणी चालू आहे, खताचं काम चालू आहे, वेलींना पण खत करायचं आहे. आणि ते लिंबाचं झाड आहे ना, ते काय माहीत नाही, पण ते एकदम कीड लागले का काय कळत नाही, पण ते होतच नाही आहे व्यवस्थित. तर ते आता कुणाच्या बाबांनी परत काढलं. ते आता बघतायत ते जरा स्प्रे वगैरे करून जमिनीमध्ये काही किडे वगैरे असतील ना. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये ना मला बऱ्याच कमेंट आल्या की ताई तुम्ही म्हणजे औषध फवारण्यासाठी काय काय वापरता. तर आम्ही जास्त करून घरगुती म्हणजे कडुनिंबाचा पाला बघा असतो ना, तो उकडून घेतो. आता जेव्हा आम्ही आंघोळीचं पाणी ठेवतो ना स्वतःसाठी, तेव्हा मग ते कधी वाटलं की तेच पाणी मग आम्ही बॉटलमध्ये घेऊन ते स्प्रे करतो. गोमूत्र आहे हे बघा, ही गोमूत्राची बॉटल, हे मिक्स करतो. आणि अगदीच असं वाटलं की नाही आता ते किडे वगैरे आहेत ते मरत नाही आहेत, म्हणजे बघा घरगुती औषध करून पण कधी कधी नाही म्हणजे प्रयत्न सफल होत, त्यावेळेस मग ही एक बॉटल ना आणलेली आहे कुणालच्या बाबांनी, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे असं एक बॉटल ना ही आणून ठेवलेली आहे. हे कसं जास्त याचा वापर नाही करायचा आहे, 1-2 ड्रॉप्स ना पाण्यामध्ये मिक्स करायचे आणि मग तो स्प्रे करायचा. आणि स्प्रे करताना जरा सांभाळ, म्हणजे डोळ्यावरती चष्मा वगैरे आणि नाक वगैरे ना असं बांधून ठेवायचं. खूप स्ट्रॉंग आहे हे, म्हणजे कधी खूपच बघा काही काही असतात ना जीवाणू रोगजंतू बघा असतात ना, ते खूपच स्ट्रॉंग असतात, ते नाही मरत घरगुती उपाय करून पण. म्हणजे हे गोमूत्र आहे किंवा कडुनिंबाचा पाला वगैरे, त्याच्यावेळी मग असे केमिकल आहे ना काहीतरी द्यावं लागतं, म्हणजे महिन्यातनं एकदा समजा करावं लागतं. चला, ह्यांचं आपलं चालू आहे काम, तोपर्यंत मी जेवणाला तर सुरुवात करते. काय खाल्लं शेरू? काय रे? माझं ना ते तोंड नाही घालायचा, फटका देणार एक. काय नाही, कडधान्य आहे, हे घे जर. तोंड नाही घालत बेटा, हे घे, हे घे, हे जर. जमीन गरम झाली, ये चल घरात. एक रेसिपी तुमची शेअर करते आहे झटपट, बोंबलाची भाजी. तर मागच्या वेळेस पण मी एकदा शेअर केली होती, ती वेगळ्या पद्धतीची होती. ही वाटप टाकून करते. बोंबील घेतले सुके, फोडणीसाठी आपला कांदा, कढीपत्ता घेतलेला आहे, ही कैरी म्हणजे कोकमाऐवजी मी कैरी वापरणार आहे, कोथिंबीर, आणि ह्यात आहे आपलं कांदा खोबऱ्याचं वाटप. इथे बघा गॅसवरती ना तवा गरमच आहे, आत्ताच मी चपात्या केल्या ना. आता हे बोंबील सगळ्यात आधी भाजून घ्यायचे. साईडला बघा ते हे असतात ना, पंख वगैरे बघा असतात ना, ते निघण्यासाठी हे असे सगळे भाजून घ्यायचे बोंबील. आणि उग्र वास पण बघा असतो बोंबलाला, त्याच्यामुळे भाजल्यानंतर काय होतं, वास आहे थोडासा कमी होतो. आता एक 5 ते 7 मिनटं लागतील भाजायला. गॅस थोडा स्लो करायचा आणि भाजून घ्यायचे. तर बोंबील बघा आपले थंड झालेत भाजून झाल्यानंतर. आता हे ना असे चुरून घेते आम्ही हाताने, असं चुरून घेतलं ना की सगळा तो कचरा असतो ना तो सगळा पडतो बघा बाहेर. हा बघा, आता हे सगळा कचरा सगळा काढून घ्यायचा आणि मग 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे. आता कढईमध्ये तेल बघा गरम करत ठेवले. तर सकाळी नाश्ता केला ना त्याच कढईमध्ये मी तेल टाकले आणि बोंबील बघा इथे टाकलेत भिजत पाण्यामध्ये. फोडणी करून घेऊया पटकन आपण. फोडणीमध्ये टाकते कांदा आणि कढीपत्ता. चांगलं लाल करून घेऊया कांदा आपण. कांदा लाल झाला की त्यात आपण टाकूया तिखट मसाला. आपल्या चवीप्रमाणे तिखट मसाला टाकायचा. तिखट मसाला परतून झाला की आपण आता हे बोंबील आहेत ना भिजवून धुवून घेतलं ते टाकूया आणि परतून घेऊया चांगलं. त्यात मी एक बटाटा पण टाकला या. 2 मिनटं जरा परतूया. आता त्यात टाकूया हळद. हे वाटप आहे ना वाटलेलं ते कांदा खोबऱ्याचं. आता आपल्याला ग्रेव्ही कशी हवी ना त्याप्रमाणे वाटप टाकायचं. चांगलं जरा मिक्स करून घेऊया. कैरी
कैरी नसेल तर कोकम टाकायचे, कोथिंबीर जरा परतून घेऊया. आता मी टाकते पाणी आहे ह्याच्यामध्ये. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आता वर झाकण ठेवूया आणि आता ही भाजी आपली बटाटा शिजेपर्यंत शिजवून घ्यायची. वरती थोडंसं मी पाणी टाकते म्हणजे भाजी आपल्याला करपायला नको ना म्हणून. आता एक 5 ते 7 मिनिटानंतर आपण बघूया. मस्त अशी भाजी तयार झाली आणि इतका मस्त सुगंध सुटलाय ना. बटाटा बघा शिजलाय. त्यात टाकते थोडासा गरम मसाला. तर आमच्याकडे की नाही गरम मसाला खूप कमी खातो आम्ही, जास्त आवडत नाही. ही भाजी आपली रेडी झाली. मग अशी रस्सेवाली भाजी. गॅस बंद. वरती ठेवते झाकण. थंड पाणी आहे. पुरा ग्लास बघ वरती आहे. तर जेवायला बघा वाटते कारण कुणाला ना जायचं आहे ना ट्युशनला. बाहेर बसूया या. कुणाला इथे बस, इथे वारा येतो चांगला. हे बघा जेवण आपलं चपाती भात, आपली ही बघा भाजी डाळ आणि सलाड. आणि हे आमच्या दोघांचं जेवण आहे. आज आम्ही एकाच ताटात जेवणार आहोत. जेवायचं असतं ना कधी कधी. आज बायकोला माझ्या ना प्रेम आलं माझ्यावर. रोज काय बडबडते काय. कुठे बसूया, इकडे नाही ठेव ना. बरोबर आहे. हां हां इथे वारा चांगला आहे. चांगलं झालं. मीठ बीठ जास्त आहे. सव्वा 4 वाजले संध्याकाळचे. उन्हाची काही कमी नाही, भरपूर अगदी ऊन आहे. तर व्हिडिओची एंडिंग करायची वेळ आली आता. दुपारी जेवून झाल्यानंतर किचन सर्व आवरलं, एडिटिंगचं काम केलं जे आपलं नेहमीच असतं तेच. कुणाला गेलं ट्युशनला निघून. आणि आता हे बघा हे वाघ्या आणि शेवरो ना त्यांना आता नाश्ता द्यायचा आहे. तर कुणालचे बाबा त्यांना देतात संध्याकाळचा नाश्ता. 4:30च्या दरम्यान देतो रोज. हलकं फुलकं काहीतरी द्यायचं. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला जरूर सांगा कमेंट करून. रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. भाजी इतकी छान झाली होती ना. कुणालच्या बाबांनी माझं खूप कौतुक केलं, हो की नाही. बरोबर बोलते ना मी. हां खूप त्यांना आवडली भाजी, इतकी मस्त झाली होती भाजी. तर चला व्हिडिओ आजचा आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप